नमस्कार, माझं नाव सिद्धांत आहे. मी पुण्याचा आहे आणि मी 19 वर्षाचा आहे. मी माझं इनर इंजिनिअरिंग मे 2019 मध्ये केलं. मी इनर इंजिनिअरिंग करण्याचं कारण हे म्हणजे माझे बाबा. तर मी जेव्हा 7वीत होतो तर माझ्या बाबांची एक सवय होती की सकाळी ऑफिसला निघण्याच्या आधी एक 15 मिनिटं स्टॉक मार्केटची न्यूज बघायची. तर एक दिवशी असं झालं की मी सकाळी उठलो आणि मी बाबांना बघतोय तर ते टी व्हीवरती श्री श्री रविशंकरांना ऐकतायत, आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे गुरु आहेत त्यांना. तर ते बघून मला जरा धक्का लागला. म्हटलं, बाबा हे तुम्ही काय करताय? तर बाबा म्हटले, जरा गप बस, मला ऐकू दे. म्हटलं बरं ठीक आहे. म्हटलं की हे वन टाइम थिंग असेल, त्यांचं चुकून काहीतरी ऐकलं असेल म्हणून लावलं असेल. तर हे असं एक दिवस नाही, 2 दिवस नाही, तर अख्खं वर्षभर चाललं. मला वाटलं की आता पप्पांचं वय पण होत आलं असेल, मे बी 40 नंतर असं होत असेल. तर असं ते करत करत श्री श्री रविशंकर, त्यानंतर त्यांनी कुठे ब्रह्मकुमारीजमध्ये पण थोडं टाइम स्पेंड केला, तिकडचं पण थोडं घेऊन वगैरे. 2-3 वर्ष ते ब्रह्मकुमारीजला फॉलो करत होते. आणि त्यानंतर माझ्या होते 2017 मध्ये त्यांनी सद्गुरूंचा जो इनर इंजिनिअरिंगचा जो कोर्स आहे तो त्यांनी केला. तेव्हा मी 10वीत होतो. तर 10वीमधनं म्हणजे मी 10वी पासच झालेलो आणि आता माझी 11वी-12वी होती. तर 11वी-12वीत असं झालं की घरी जरा आजीची तब्येत पण बिघडली, तर त्यामुळे मला फॅमिलीपासून थोडं लांबच राहायला सांगितलेलं. तर म्हणजे माझ्या बाबांची आई जी होती ती आजारी पडलेली. तर मग माझ्या स्टडीजवरनं फोकस नाही जावं म्हणून मग मला आईच्या आईबाबांकडे पाठवलं गेलं. तर मी माझी 11वी तिकडे काढली आणि मग त्यानंतर 12वीत मी डायरेक्ट हॉस्टेलला शिफ्ट झालो. तर अशी 2 वर्ष मी माझ्या आईबाबांसोबत जास्त कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. मी कधीतरीच घरी यायचो त्यांना भेटायला. तर ह्या 2 वर्षातच माझ्या बाबांनी त्यांची प्रॅक्टिस सुरू केलेली आणि मला माहितीच नव्हतं की हे सकाळी उठून असं मेडिटेशन करतात किंवा शांभवी महामुद्रा करतात. तर एक दिवशी असं झालं की 1-2 दिवसाची सुट्टी मिळालेली मला हॉस्टेलमधून. तर मी घरी आलेलो आणि संडेच होता माहिती आहे. आणि सकाळी 6 का 6:30 वाजता मला कोणतरी जोरजोरात आम आम असं बोलताना ऐकू आलं. मी बघतो तर माझे बाबा बसलेत तिकडे आणि ते मेडिटेशन करतायत. मला डिस्टर्ब झालं. मग मी खूप चिडलो त्यांच्यावर. म्हणले, तुम्ही काय करताय, काय सुरू केलं आता तुम्ही हे नवीन? तर म्हणले की असं असं आहे, शांभवी महामुद्रा मी असं शिकलोय, तर तेच मी करतोय. तर त्यावेळेस तर मला त्यांचा खूप राग यायचा, कारण सकाळ सकाळी उठून 6 वाजता कोण दुसऱ्यांची झोपमोड करतं. तर असं होत राहिलं. त्यानंतर मग जेव्हा मी 12वीत गेलो तेव्हा 2019 साली 12वीच्या परीक्षा होत्या माझ्या. तर त्याच्या 1 महिन्याच आधी माझे बाबा महाशिवरात्रीसाठी गेलेले आश्रमला, ईशागा सेंटर. तर तिथे ते महिनाभर काहीतरी राहिले, व्हॉलंटिअरिंग वगैरे केली त्यांनी तिकडे. आणि मग ज्या दिवशी ते आले तेव्हा मी घरीच होतो. हॉस्टेलमधून ब्रेक मिळालेला मला, म्हणून मग त्या 1 दिवसासाठी मी घरी आलेलो. आणि त्याच दिवशी नेमके ते बाबा आश्रमवरून येत होते. तर दाराची कडी वाजवली. मी दार उघडलं आणि बघतोय तर म्हणजे असा वेगळाच माणूस माझ्या समोर आला असं वाटलं. कारण जेव्हा बाबा गेले होते आश्रमला तेव्हा म्हणजे वेगळेच होते, आणि जेव्हा परत आले तेव्हा असे म्हणजे तोंडात लिटरली असं त्यांच्या तेज आलेला कुठल्या तरी, आणि त्यांचं वेट पण खूप लूज झालेलं. तर म्हणजे चमक एकदम वेगळीच होती. तर ती बघून मी आश्चर्यचकितच झालो की हे काय झाले तुम्हाला नक्की, तुम्ही असे कसे दिसायला लागला? ते म्हणले योगा. तर ते एकच शब्द म्हणले योगा. तर ते ऐकून म्हणलं वा बरं आहे म्हटलं. आणि मग त्यानंतर मग माझ्या 12वीच्या परीक्षा झाल्या. मग मी घरी आलो. आणि जसं तुम्हाला माहिती आहे 12वीच्या परीक्षा झाल्या म्हणजे त्यानंतर 3-4 महिने तुम्हाला सुट्टीच असते खूप मोठी. तर जेव्हा मी घरी असायचो तर बाबा ऑफिसला जायचे आणि म्हणजे घरी मी आणि आईच फक्त. तर माझ्यात आणि आईमध्ये नेहमी काही ना काही वाद व्हायचा, छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन, काहीतरी छोटे मोठी गोष्टी घेऊन सारखे भांडण व्हायचं वगैरे. तर मग संध्याकाळी बाबा आल्यावर मग त्यांच्यासमोर अशी कोर्ट रूम बसायची, कोण खरं आहे कोण खोटं आहे असं व्हायचं.
तर हे करता बाबा सारखे म्हणायचे, तुम्ही जर इनर इंजिनिअरिंग केलं असतं हे झालंच नसतं, किंवा तुम्ही जर इनर इंजिनिअरिंग केलं असतं तर तुम्हाला जरा सेन्स तरी आला असता, अशा कॉन्स्टंट टोमणे मिळायचे मला. तर ते टोमणे ऐकून ऐकून मी एक दिवशी म्हटलं की बरं बाबा मी करतो एकदाच इनर इंजिनिअरिंग, पण ह्यापुढे मला टोमणे नको तुमची. तर मग मेमध्ये इनर इंजिनिअरिंगचा कोर्स अनाऊन्स झाला मगरपट्टाला. तर आम्ही गेलो, आम्ही रजिस्टर केलं आणि त्यानंतर मग इनर इंजिनिअरिंगला 7 डे फॉर्मॅट होता इनर इंजिनिअरिंगचा, तो मी अटेंड केलेला. तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे 4ही दिवस मी गेलो होतो, तेव्हा मी त्या कोर्समध्ये बिलकुल लक्ष दिलं नव्हतं. मी फुल एकदम प्रत्येक छोटी छोटी गोष्ट जज करत होतो की इथे चूक मिळेल तिथे चूक मिळेल, पण असं झालं नाही. पण कारण मी याच्या आधी पण असे 1-2 कोर्सेस केलेले की असेच म्हणजे काहीतरी लाईफ ट्रान्सफॉर्मेशनचे वगैरे असेच मी फ्री होते म्हणून मी असंच गेलेलो एकदा बघायला. तर त्यांचा काय मला फारसा काही असा म्हणजे यूज असा काही झाला नाही लाईफमध्ये. तर मला पण असं वाटलं की हा पण कोर्स त्याच्यासारखाच असेल, एकदम काही फायद्याचा नसणार. तर त्यानंतर तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस मी काहीच लक्ष दिलं नाही त्या क्लासमध्ये, एक्सेप्ट फॉर दॅट फिजिकल पार्ट जे की ते शिकवत होते. बाकीचा जो पार्ट होता तो मी त्यावर लक्षच दिलं नाही काही. त्यानंतर 5वा दिवस आला. त्या 5व्या दिवशी असं घडलं की म्हणजे मी फुल टू फॅनच झालो म्हणायला हरकत नाही. तर 5व्या दिवशी इनिशिएशन होतं माझं शांभवी महामुद्रामध्ये. शांभवी महामुद्राची जे मेडिटेशन असतं त्यात तुम्हाला इनिशिएट केलं जातं. तर इनिशिएशनचा दिवस होता. तर मला चांगलं आठवतं ते अजूनही. आम्ही इनिशिएशन करायला बसलो आणि शेवटचे जे काहीतरी 10-15 मिनटं होते इनिशिएशनचे, त्यात काय झालं मला अजूनही कळत नाही. म्हणजे डोळे मिटून होतो आम्ही सगळे आणि मधूनच म्हणजे पहिल्यांदा कोणी रडतंय, मग परत हसूच येतंय काय मला, मग परत काय रडतोय मी, आणि लिटरली बॉडी माझी अशी व्हायब्रेट होत होती आणि कुणी ओरडतंय काय का तर काय होतंय मला हे काही कळतच नव्हतं. म्हणजे अख्ख्या ते जो तो 21 मिनिटाचा जो प्रोसेस असतो त्या अख्ख्या वेळेसपर्यंत माझे डोळे बंद होते. तर काय होतंय मला काही कळतच नव्हतं. तर मग ते प्रोसेस एंड झाली. तर एक्सपिरियन्स सांगायचं झालं म्हणजे कडक म्हणायला काही हरकत नाहीये. तर प्रोसेस एंड झाली ती. त्यानंतर मग आम्हाला सांगितलं गेलं की आता तुम्ही हॉलच्या बाहेर जावा, पण फोटोग्राफी काढायची होती. जी जेवढी आम्ही लोक होतो, जी बॅच होती त्यांचा फोटोग्राफी सेशन होतं. तर आम्ही सगळे हॉलमधनं बाहेर निघतच होतो फोटोग्राफीसाठी. तर इनर इंजिनिअरिंगच्या कोर्स 7 डे फॉर्मॅटमध्ये तुम्ही कधी पण बघाल, तुम्ही जेव्हा पण हॉलमधनं बाहेर जाता किंवा आत येता, हॉलच्या इथे एक ना एक व्हॉलंटियर असतो असं नमस्कारम करून. तर माझ्या बाबांनी मी जेव्हा क्लास करत होतो त्यावेळेस त्यांनी व्हॉलंटिअरिंग घेतलेली. तर आम्ही बाहेर जात होतो तर मला दारापाशी बाबा दिसले असे करत. तर मला कारण काही कळत नव्हतं की काय झालंय नक्की, मला असं काय होतंय ते जो प्रोसेस झाला 21 मिनिटाचा त्यानंतर. तर मला लिटरली असं बाबांना विचारतं की तुम्ही माझ्याकडून काय करून घेतलंय असं. तर त्यांच्याकडे मी जाऊन बोलणारच होतो, पण असं बोलायची इच्छा पण होत नव्हती. म्हणजे तोंडातून काही बोलायची इच्छा होत नव्हती. तर तुम्ही कधी पण म्हणजे कोणी पण जरी शांभवी महामुद्रा केली किंवा जे कोण हे बघताय ते रिलेट करू शकतील याचा, की कधी पण शांभवी महामुद्रा झाली की तुम्हाला कळेल की एक असा नाही का, म्हणजे शांभवी महामुद्रा झाल्यानंतर अर्धा एक तास असं बोलायची इच्छाच होत नाही आपल्याला. तर तसंच झालेलं मला. त्यानंतर तो कोर्स एंड झाला. त्यानंतर मग बाबांनी मला 21 डे हठयोगा होतं तर त्यासाठी आम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं. तर ते मला ते मेच्या लास्ट वीकमध्ये होतं. सो आता इनर इंजिनिअरिंग झालं म्हटलं की त्याच्यानंतर एक 48 डेजची मंडला असते. म्हणजे तुम्हाला दिवसातनं 2 वेळा 48 डेजसाठी दिवसातनं 2 वेळा शांभवी महामुद्रेची प्रॅक्टिस करायची असते. तर आता लास्ट वीकमध्ये मी जाणार होतो तर हे मंडलाच्या मध्येच पडत होतं.
तर मी ट्रेननी जाणार होतो. सो मला माहिती होतं की हे ब्रेक होईल कसं तरी. सो मी विचारलं की इनर इंजिनिअरिंगच्या टीचर्सला की असं असं आहे, मी ट्रॅव्हल करणार आहे. तर त्यांनी सांगितले की काही काही हरकत नाही, तू ट्रेनमध्ये बसून सुद्धा तू शांभवी महामुद्रेची प्रॅक्टिस करू शकतो. तर मी खूप असं स्केप्टिक होतो की नक्की होईल की नाही, होईल की नाही. पण नेमकं ते जेव्हा मी म्हणजे ट्रेननी जात होतो, पण तेव्हा काही कारणामुळे मला करता नाही आलं. कारण माझ्या मनात ती थोडी भीती होती की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. मग तिकडे माझं मंडला ब्रेक झालं. त्यानंतर जेव्हा मी हटेवगाला गेलो त्यावेळेस मग तेव्हापासून मी माझं मंडला कम्प्लीट केलं. सो इनर इंजिनिअरिंग केल्यानंतर एक वेगळाच अनुभव, म्हणजे जीवनाची एक वेगळीच काय म्हणू शकतो आपण, एक वेगळी वाट दिसली, एक्सपिरियन्स झाली म्हणू शकतो, जे की आता म्हणजे त्यावर चालण्याशिवाय काही दुसरा उपाय मला वाटत नाही, कारण ती इतकी सुंदर दिसते. थँक्यू.